रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। हे देवा स्वामी समर्था भवानी शंकर सांब सदाशिव महामृत्युंजय चंद्रेश्वर देवता रुक्माणे भगवंतानो आजची जी काही असणारी कर्मप्रधान देवता प्रभू रामचंद्र देवता या समस्त देवतांनो अखंडपणे कृपा करा आणि भगवंतानो एकंदरीत आज चरणाशी या गोवा राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि भगवंतानो आपल्या परिवारासह आज या भगवंतानो राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर भगवंतानो तुमचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि भगवंतानो एकंदर तुमची अखंड कृपादृष्टी राहावी, सर्वांना चांगल्या प्रकारचं आयुष्य आरोग्य सुख शांती संपत्ती धनधान्य स्त्रीलक्ष्मी भाग्यलक्ष्मी प्राप्ती व्हावी। विशेषतः म्हणजे भगवंतानो आज जो काही आपली हिंदू धर्म यांची असणारी देवता प्रभू रामचंद्र देवता आणि या रामचंद्र देवतेची भगवंतानो असणारी मंदिर प्रतिष्ठापना आणि तन्निमित्तानं या गोवा राज्यामध्ये भगवंतानो एकत्रित विविध ठिकाणी नाना प्रकारचे भगवंतानो या कार्यक्रम ठरवलेले आहेत आणि त्याचा एक भाग म्हणून आजच्या चंद्रेश्वर मंदिराच्या ठिकाणी सुद्धा भगवंतानो रामनाम जप आणि रामयज्ञ अशा प्रकारचे भगवंतानो जे काही सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध रूपी भगवंतानो कार्यक्रम भगवंतानो संस्थांच्या प्रेरणेने ठेवलेला आहे आणि तन्निमित्तानं या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं यासाठी भगवंतानो डॉक्टर प्रमोद सावंत यांचा परिवार या ठिकाणी आज आलेले आहेत। त्यांना या प्रभू रामचंद्राची अखंड कृपादृष्टी प्राप्त व्हावी, चांगल्या प्रकारचं आयुष्य चांगल्या प्रकारचं आरोग्य सुख शांती संपत्ती प्राप्त व्हावी आणि भगवंतानो प्रभू रामचंद्राचा अखंड जो काही आशीर्वाद आहे या समस्तांच्या ठिकाणी प्राप्त करून द्या। तसंच भगवंतानो हे राम मंदिर होण्यामध्ये भगवंतानो डॉक्टर प्रमोद सावंत यांचा जो काही पक्ष भारतीय जनता पार्टी याची भगवंतानो मोठा हातभार त्या ठिकाणी आहे आणि तन्निमित्तानं भगवंतानो पुढे भविष्य काळामध्ये सुद्धा एकत्रित या पक्षाकडून या रामाच्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कार्य व्हावं आणि भगवंतानो या समजताना या रामचंद्राचा अखंड आशीर्वाद प्राप्त होऊन पुढे भविष्य काळामध्ये उज्ज्वल अशा प्रकारचं यश त्यांच्या ठिकाणी प्राप्त व्हावं। तसंच भगवंतानो जो काही विविध रूपी त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे ज्या ठिकाणी भगवंतानो आजच्या दिवसामध्ये विविध राम मंदिरामध्ये म्हणा किंवा विविध मंदिरामध्ये ते भेट देणार आहेत त्याही ठिकाणी भगवंतानो तुमचा अखंड आशीर्वाद राहावा आणि त्या ठिकाणी चालू असलेल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या भगवंतानो आजचा जो काही प्रतिष्ठापनेचा सोहळा आहे तो याची देही याची डोळा अनुभवता यावा आणि कृतकृत्य व्हावं अशा प्रकारची जी काही भावना आहे ती त्यांच्या मनामध्ये जागरूक होईल अशा प्रकारची कृपादृष्टी भगवंतानो प्राप्त करून द्या आणि भगवंतानो सर्वांवर तुमची कृपादृष्टी ठेवा, आयुष्य आरोग्य समजताना प्राप्त करून प्रत्येकाचं कल्याण करा आणि भगवंतानो सर्वांवर तुमची कृपादृष्टी प्रत्येकाचं रक्षण करा, यश द्या, कल्याण करा आणि बरं करा। नमः पार्वती पतये।